Hello, hello, good morning. Yes. I am Judicial Vicar, Father Luis. What happened, Sonia? You want annulment? अशा असा देवान जोडलेले तोडूचे नाही. वन्स युनायटेड कॅनॉट बी डिवायडेड. किती झाले? फोर्सफुल मॅरेज असलेले, किती काजराच्या अगोदर प्रेग्नेंट असलेले, एकदा काजर झाले की तुटूचे नाही. आणि किती घव काम करत ना, पैसे हाडून देत ना, ते कारणां सांगूचे नात. तू कमय, एकदा जुटलेले तोडूचे नाही. आणि किती हां ना घाव कितले बी बायलो करून दीत आणि बायल कितले बी घाव करून दीत, त्याचे आमकां लेणे देणे ना. देवान जोडलेले असा ते तोडूचे नाही. एकदा तुम्ही मॅरेज झालात देवाचे वेन वन्स युनायटेड कॅनॉट बी डिवायडेड. वेन द माइंड सोल अँड ब्लड एव्हरीथिंग हॅज बिकम वन. तुमका तुझे फोर्सफुल मॅरेज असलेले तेजे कोण त्याचो कितें मिनींग ना. बिकॉज तुमचे जुडलेले आसा देवान जोडलेले आसा, परत तुटूचे नाही. फोर्सफुल मॅरेज असून दी, घव काम करून दी, घव मेंटल असून दी. पहिलो घव मेंटल असलो कितें काजराच्या अगोदर नसलो, मागीर मेंटल करता त्याचे काय सांगायचे ना, ते तुवें सांभाळायचे. माझ्याकडे अनाइलमेंटसाठी येऊचे ना, तुका सांगता सोनिया. तू घव मेंटल असून दीत, फोर्सफुल मॅरेज असून दीत, कितें बी असून दीत, आणि तुम्ही परत काजार करूचे ना हैसर येऊन अनाइलमेंट. माझ्याकडे तरी येऊचे ना. दुसरे काही बी केल्यात आणि काही बी केलं तरी चालतात. बेळगाव कर, नाही तर मुंबई कर, नाही तर बँगलोर कर, नाही तर पुणा कर, ते मागा सांगते काही बी कर. हाव परत काजार करूचे ना तुमच्या इगर्जीत दुसरे काजार अलाउड ना, तुका माहीत हा. हां, आणि तुमका असे जाय तर मग फादर सिस्टर जायात. Once united in the hands of God cannot be divided. Whether what? Sonia, husband is beating you. No beating. Take the beatings. You should understand. You run away, but no annulment. And this your and what Tony is roaming here and there. And let him roam. You also roam, but no annulment. भुरगीं आसात दोन, व्यवस्थित सांभाळायची. आणि अनाइलमेंटसाठी माझे येऊचे ना. आणि अनाइलमेंट मिळत ना, ते फोर्सफुल मॅरेज असून दीत, नाहीतर कसलेही मॅरेज असून दीत, एकदा देवान जोडलेले ते तुटूचे नाही. ओके, म्हाका परत फोन करूच ना.